कर्नाल स्टेशनवर उतरलो आणि राजेंद्र चोपडाची डेअरी फार्म त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आम्हाला चांगल्या पद्धतीने गाया दाखवल्या, चांगल्या पद्धतीने सेवा मिळाली आणि कोणालाही महाराष्ट्रामध्ये जर गाय घ्यायची असेल तर राजेंद्र चोपडा डेअरी फार्म कर्नाल सामोरा गाव, त्यांचा मोबाईल नंबर आहे 9416217681. या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. ओके.